थोड़ा लाइट चालू तर माजी है ना बाबा राजेश इधर तो उधर थोड़ा बाकी मुलगी एक मंडळ नाही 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 लेकिन उगड़ा पड़न दिन कस भाग पन्नास लाख रुपयांनी त्यांना शासकीय नोकरी दिली पाहिजे, परंतु हे होत राहील देतील पण आमचा जीव वापस येईल का? मराठा आरक्षणासाठी आत्महत्या झाली, आता त्यांच्या चेहऱ्याकडे बघू सुद्धा वाटत. सरकारने आरक्षण नाही दिलं तर मराठा आम्ही सोडणार नाही सरकार, कारण ते बलिदान व्हायला नाही जाऊ देणार. मी मराठा समाजाला पुन्हा पुन्हा विनंती करून सांगतो, मरू नका लढा, आत्महत्या करून आरक्षण नाही मिळणार दादा. आपलं कुटुंब उघड्यावर पडतं, त्या कुटुंबाच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही. आता कुटुंबाच्या घरावर जाळा आला तर कोणी लक्ष नाही देणार. सगळ्या बांधवांना विनंती, उद्यापासून कोणीच आत्महत्या नाही करायची. आपण शांततेत लढून तुमचं जे स्वप्न आहे मराठा आरक्षणाचं ते पूर्ण करू. कोणी आत्महत्या करू नका. मी तुमचे पाय पडून सांगतो, आज शेवटचं तुम्हाला पाय पडून सांगतो. त्या कुटुंबाकडे बघू वाटत नाही, त्या भावाच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही.